कधीतरी आपण एका वेगळ्या आणि चांगल्या ठिकाणी जातो, म्हणजेच पिकनिक आपण असं त्याला बोलतो. पण जर हीच आपली एक छोटीशी पिकनिक आपल्या जीवावर उठली तर? पण ही कथा ऐकण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती तुम्ही मला नंतर इंस्टाग्रामवरही सांगू शकतात. आयडिया आहे तेजस स्टॉर स्टोरी. विशाल आणि त्याची पत्नी प्राची, आणि हो, त्यांचा तो 8 वर्षाचा मुलगा रोहन, हे खूप दिवसानंतर कुठेतरी लांब फिरायला जाणार होते. कसं बसं करून विशालला सुट्टी भेटली होती. खूप ठरवलं आणि शेवटी त्यांनी हिल स्टेशनला जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपली गाडीमध्ये नेहमीप्रमाणे आपले सगळे सामान टाकले आणि सकाळी 8च्या सुमारास निघाले. बघता बघता 12-1 वाजले असतील. पावसाळ्याचे ते दिवस होते आणि हळूहळू करून ते त्या गेस्ट हाऊसच्या जवळ जाऊ लागले. दोघांनाही खूप आनंद होत होता आणि शेवटी नेटवर्क हा गेला त्यांच्या मोबाईलचा. म्हणूनच विशालने तिकडे गाडी थांबवली आणि आजूबाजूला कोणी आहे का हे बघू लागला. त्यातच गाडी थांबता तिकडे एक म्हातारा उभा होता. त्याने त्याला विचारले की या गेस्ट हाऊसला कसं जाता तो? पण त्याच्या चेहऱ्यावर जणू आठ्या आल्या आणि तो बोलू लागला, इथे जाऊ नका, हे चांगले नाहीये, इथे भूत असतात, जाऊ नका. पण असं का बोलतो याला समजत नाही. विशाल तेव्हाच बोलला की नक्कीच दारू पिला असेल आणि तो रागारागामध्ये गाडीमध्ये बसला आणि त्यांनी आपली गाडी सुरू केली. बघता बघता कसं तरी करून आपल्या मॅपच्या सहाऱ्याने तो त्या गेस्ट हाऊसच्या जवळ पोहोचला. पण त्याला तिथे पोहोचताना एक गोष्टीचं आश्चर्य वाटत होते. जणू त्या शहरापासून खूप लांब हे गेस्ट हाऊस होते. खरं तर तो स्वस्ताच्या चक्करमध्ये तिथे आला होता. पण असो, त्याचे काहीसे पैसे का होईना पण वाचणार होते. त्याने आपली गाडी ही तिकडे पार्क करायला घेतली आणि ते हॉटेल, ते खूप छान वाटत होते. लांबूनच असे वाटत होते की एवढं छान हॉटेल असून देखील इथे कोण आलं कसं नाही. तो तिकडे जाऊ लागला. त्याचे ते दोन्ही बायका आणि मुलं देखील होते त्याच्यावर. बघता बघता तो आतमध्ये गेला. त्या रिसेप्शनला कोणी नव्हते. त्याने आवाज दिला, कोणी आहे का हो, कोणी आहे का? आणि त्या क्षणी मागून जणू एक 60 ते 70 वर्षाची म्हातारी त्याच्या जवळ येऊ लागली. तिने खांद्यावर हात ठेवला. तसंच विशाल दचकून मागे बघत बोलला, अहो कोण आहे आणि तुम्ही? विशालला ठाऊक नव्हते की हीच आजी ही एवढी शिकलेली असेल. त्यांनी सांगितलं, जावा मावशी, तुमच्या मालकांना बोलवा. आणि ती मावशी बोलली की इथे मालक कोण नाही, मीच आहे मालकीन, आणि हास्य देऊ लागली. तिने त्यांचे नावही नोंद केले आणि त्यांना बोलली, या माझ्या मागे, तुम्हाला खोली दाखवते. बघता बघता ती जणू तरुणांना देखील लाजवेल एवढ्या गतीने ती चालू लागली. प्राची आणि विशाल देखील एकमेकांकडे बघून हसू लागले आणि तो 3 मजलीचा हॉटेल अक्षरशः खाली होता. दरवाजा खोलून दिला आणि बोलली, राहावं इकडे, आजची रात्र मस्त काढा, जेवणाची काळजी करू नका. एवढं बोलताच ती तिथून निघून गेली. पण विशाल, त्याची पत्नी आणि मुलगा तिघही खूप आनंदात होते. तिघही फ्रेश झाले आणि हॉटेलमधनं बाहेर आले आणि ते शहरामध्ये जाऊ लागले. शहरामध्ये जेवण केलं आणि काही लोकांना बोलता बोलता सांगितलं की आम्ही इथे राहिलोय. आणि ते सांगू लागले, अहो तुम्ही तिथे का राहिलायत, आमच्या हॉटेलला राहा.
तिकडे जागा ठीक नाही म्हणे. आणि तो माणूस काही बोलणार एवढ्यात अज्ञात व्यक्तीने त्याला थांबवले आणि सांगितले, हे बघा साहेब, तुम्ही तिकडे राहू नका, ती जागा ही नीट नाही आहे एवढंच सांगेन. आणि तेही घाबरत तिथून निघून गेले. पण हे असे का होत होते ह्यांना देखील माहीत नव्हते. जेवण वगैरे करून ते निघू लागले आणि ते आपल्या त्या हॉटेलमध्ये देखील आले. ती आजी तशीच यांच्याकडे पाहत जणू तिला हैसे वाटले. ती यांना बोलली, जावा, आराम करा, कसलीच काळजी करू नका, जावा, झोपा. उद्याचा दिवस हा भेटतो ना भेटतो काय माहित. एवढं बोलताच विशाल देखील रागवला आणि बोलू लागला, अहो आजी काय बोलताय हे. आणि त्या आजीने हास्य केले आणि तिथून निघून गेली. प्राचीने त्याला शांत केले आणि आपल्या खोलीमध्ये आले. तिघही झोपी गेले. पण कळत न कळत रोहनला ही झोप येत नव्हती. तो त्याच्या त्या खेळणीवर खेळू लागला जी नुकताच त्यांनी आणली होती. तो तसाच बघता बघता बाहेर निघून गेला आणि या झोपीच्या नादात ह्यांना कळालं देखील नाही. पण त्याची ती आई ही रोहनला शोधण्यासाठी जाऊ लागली. पण जाताना सहजपणे विशालला उठवून विचारले, विशाल, सगळे असं बोलतायत की इथे जाऊ नका, इथे काय नसेल ना रे. आणि विशाल झोपेच्या अवस्थेमध्ये बोलला, अरे गप ग वेडी, असं असतं का कुठे, झोप तू. आणि तिने सांगितलं की रोहन बाहेर गेले, मी त्याला आणते. एवढं बोलताच ती निघून आली. बाहेर येताच तिला रोहन कुठेही दिसत नव्हता. त्यात भल्या मोठ्या हॉटेलमध्ये तो अंधार. ती त्याला बोलवू लागली, रोहन, रोहन आहेस का रे, कुठे आहेस तू. पण रोहन कुठेच दिसत नव्हता. ती सहज दुसऱ्या मजल्यावर जाऊ लागली आणि तिला दिसू लागला की रोहन हा जणू वरती बघत होता. तो पाहत होता की त्याने आणलेली ती गाडी ही हवेत तरंगत होती. हे पाहताच तिची आई देखील ही आश्चर्याने तिकडे पाहू लागली. तिने रोहनला आवाज दिला, रोहन. रोहनने आपली नजर मागे वळवली आणि तिच्या मागे पाहताच तिची आई जोरजोरात किंचाळू लागली. कारण की तिने पाहिले की तिच्याच मागे ती म्हातारी उभी होती. ती हवेत तरंगत होती. तिचे ते सफेद केस हे जमिनीपर्यंत लागत होते. मोठमोठ्या नखा आणि मोठमोठे दात. आणि ती फक्त आणि फक्त रोहनकडे तशीच हसत बघत होती. आणि ती तिच्या त्या आईला बोलली, निघून जा इथून, नाहीतर. आणि त्यामध्येच तिची ती आई बोलली, नाही, मी कुठेही जाणार नाही, माझ्या मुलाला घेऊन मी नाही जाणार कुठे. आणि एवढ्यातच एक विचित्र किंचाळण्याचा आवाज आला. विशालला जाग आली. विशाल तसाच लगबगीत उठला. तो त्या पूर्ण हॉटेलमध्ये या दोघांना शोधू लागला. सहजपणे वरतून कसल्या तरी आवाज येत होता. तो वरती जाताच त्याच्या मनात हायसं वाटले. कारण की त्याने पाहिले की प्राची ही पाठमोरे करून उभी होती. आणि तो बोलला, अगं प्राची, अशी का उभी आहेस आणि एवढ्या जोरात का किंचाळली. सहजपणे त्याने नजर ही मागे केली आणि विशालकडे पाहू लागली. तर विशाललाही घाम फुटला. तो त्या क्षणी 2 पावलं मागे केला आणि खाली बसला आणि बोलू लागला, तुला काय झाले, काय झाले तुला. कारण की तिने पाहिलं होतं की आता प्राची देखील हळूहळू करून हवेत तरंगत होती. तिचे ते दोन्ही दात हे बाहेर आले होते. डोळे हे सफेद पडले होते. नाकातून एक लाळ येत होता. आणि ती रोहनकडे आपल्या मोठ्या नखांनी आणि हातांनी तशीच बघत होती. रोहनचे ते गाल आणि गळा चोळत होती आणि बोलली, आधी मी ह्याला खाईल, मगच तुझ्या बायकोला सोडेन. एवढं बोलताच प्राची हे हळूहळू करून खाली वाकू लागली. पण इकडे विशाल बोलू लागला, सोड तिला, सोड. पण आता
विशालच्या डोळ्या देखत प्राचीने तिचे ते मोठमोठे दात ही तिच्याच मुलाच्या गळ्याला लावू लागली आणि बघता बघता सगळा मान ही फाडू लागली आणि तिचे ते डोकं हे जणू ताकदीने तिने आपटले. त्यांचा मुलगा रोहन क्षणातच तिकडे मेला. तिचे ते रक्त पिले आणि प्राची तशीच जमिनीवर कोसळली आणि हळूहळू करून तिचे ते नख छोटे होऊ लागले आणि प्राची पूर्वपदावर येऊ लागली. प्राचीला जाग आली तर तिने पाहिले की तिचा तो नवरा म्हणजेच विशाल हा तसाच बेशुद्ध पडला होता. विशालला उठवले आणि विशालने दाखवले, ते बघ तू काय केलंस. प्राचीने हे पाहताच त्या क्षणी जोरात किंचाळली. ती खाली पडली. डॉक्टरांना बोलवण्यात आले, पोलीस आले आणि नंतर कळले की प्राची देखील त्याच क्षणी हे जग सोडून गेली. पोलिसांना सांगितले की ती म्हातारी, पण पोलिसांनी यावर विश्वास ठेवला नाही. उलट पोलीस हे त्यालाच विचारू लागले की तूच मुद्दामून या हॉटेलमध्ये आणलंस ना तुझ्या बायकोला आणि मुलांना, जेणेकरून तुला यांना मारता येईल. आणि विशाल बोलू लागला, कसलं हॉटेल, एवढं तर आहे चांगलं. आणि तो पोलीसवाला बोलू लागला की किमान 15-20 वर्ष तरी इथे कोण आलं नसेल, बघ किती धूळ खात पडलंय. विशालने आपली नजर ही वरती टाकली तर त्यांनी पाहिले की फक्त तो पहिल्या माळ्यावरच होता. बाकीचे त्याचे दोन्ही मजले हे पडले होते. सगळीकडे छोटे छोटे झाडं उगवून आले होते. आणि हो, तिथपर्यंत येण्यास देखील खूप अवघडची वाट होती. पोलीसवाला बोलला, तू कोणत्या तरी म्हातारीचं आता कारण देऊन वाचण्याचा प्रयत्न करू नको. आता तू जेलमध्येच जाणार आहेस आणि कुठली म्हातारी इथे असते तर इथे कशाला येईल असल्या खिंडारात. विशालला तसेच पोलिसांनी पकडले आणि नेले. पण कळत न कळत ती म्हातारी कोण असेल याचं उत्तर कोणालाच भेटलं नाही. कदाचित आता ती तिचा पुढील शिकार देखील शोधत असेल. म्हणून कुठे जाताना सावधीने जा. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगायला विसरू नका. आयडिया आहे तेजस.story. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.